विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. ग्रुप 16, 17, 18 खूप मोठा टॉपिक आहे, लक्षात घ्या. त्याचे IMP क्वेश्चन्स मी देणार आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगू का की जुन्या सिलेबसमध्ये याचं नाव होतं पी ब्लॉक एलिमेंट. हां, हे ग्रुप 16, 17, 18 पी ब्लॉकमध्येच आहेत. हां, त्यावेळेस ना ग्रुप 16, 17, 18 बरोबर ग्रुप 15 सुद्धा होता, नायट्रोजन फॅमिली, लक्षात घ्या. आणि एवढा वास्ट सिलेबस होता त्याचा नायट्रोजन फॅमिलीचा. ते नायट्रोजनचे ऑक्झो ॲसिड्स किंवा ऑक्सिजन बरोबरचे कंपाऊंड्स किंवा भरपूर, मग त्यात अमोनिया होतं त्याचं प्रिपरेशन, पुन्हा HNO3 ओस्वाल्ड प्रोसेस, त्याचे रिॲक्शन्स, युजेस, तो सगळाच पार्ट आता नाहीच आहे ऑलरेडी, आणि जो आहे त्याच्यातला पण डिलीटेड पार्ट आहे. बरं, IMP क्वेश्चन देताना पुन्हा आपण तीच टेक्निक वापरणार आहे की जो क्वेश्चन जास्तीत जास्त वेळा रिपीट झालेला आहे ना तोच आपण पहिल्यांदा करायचा. मग या टॉपिकमध्ये सगळ्यात अगोदर जो पहिला क्वेश्चन आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे ॲनॉमलस बिहेवियर. कुणाचं ॲनॉमलस बिहेवियर? ऑक्सिजनचं आणि फ्लोरीनचं. जुन्या सिलेबसमध्ये नायट्रोजन सुद्धा होता. मग ॲनॉमलस बिहेवियर ऑफ ऑक्सिजन आणि फ्लोरीन तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे 2 मार्काला, की पण बऱ्याच वेळा 3 मार्काला हा प्रश्न आलेला, लक्षात घ्या. म्हणजे काय तुम्हाला समजावून सांगू का? ॲनॉमलस बिहेवियर म्हणजे ना, आता एकाच ऑक्सिजन फॅमिली आहे समजा, वरती ऑक्सिजन आहे, खाली दुसरे इलेमेंट आहेत, मग सगळ्यांच्या प्रॉपर्टीज सेम पाहिजेत ना. पण तसं नाही आहे. ऑक्सिजनच्या प्रॉपर्टीज या इतर इलेमेंट्सच्या प्रॉपर्टीपेक्षा वेगळ्या आहेत, आणि तेच तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. थोडक्यात सांगू का? ऑक्सिजन गॅस आहे, बाकीचे गॅस नाही आहेत, ते सॉलिड आहेत किंवा लिक्विड आहेत. ओके, ऑक्सिजनचा फॉर्म्युला काय लिहिला आहे मी? O2. म्हणजे ऑक्सिजन हे डायॲटॉमिक आहे, बाकीचे पॉलीॲटॉमिक आहेत. ऑक्सिजन हा पॅरामॅग्नेटिक इन नेचर आहे. ओके, बाकीचे मात्र पॅरामॅग्नेटिक नाही आहेत. ऑक्सिजनचं हायड्रोजन बरोबर कंपाऊंड झालं की वॉटर तयार होतं, ठीक आहे, स्टेबल हायड्राइड आहे त्याचं म्हणूया आपण. ओके, बाकीच्यांचे नाही आहेत, लक्षात घ्या. तसं म्हणजे मी तुम्हाला सांगू का, आता तुमच्या पुस्तकात पण हेच पॉईंट दिले असतील, ऑक्सिजनला सुद्धा आणि फ्लोरीनला सुद्धा, लक्षात घ्या. ॲनॉमलस बिहेवियर हा मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट आहे बरं का. आता काय काय दिलंय बघा, की पहिल्यांदा दिलंय ॲटॉमिसिटी. ॲटॉमिसिटी, ऑक्सिजन डायॲटॉमिक आहे, बाकीचे पॉलीॲटॉमिक आहेत. फरक लिहायचं रे तुम्हाला. दुसरं मॅग्नेटिक प्रॉपर्टी, पॅरामॅग्नेटिक आहे ऑक्सिजन, ओके, बाकीचे डायमॅग्नेटिक आहे. नंतर ऑक्सिडेशन स्टेट, तुम्हाला माहिती आहे ऑक्सिजनची कॉमन -2 आहे, पण हायड्रोजन पॅरॉक्साईडमध्ये ती -1 असते, आणि OF2 बरोबर ती +2 असते. म्हणजे या 3 ऑक्सिडेशन स्टेट आहेत ऑक्सिजनच्या. बाकीचे एलिमेंट मात्र +2, +4, +6 अशा स्टेट ऑक्सिडेशन स्टेट आहेत. मग +6 म्हणजे हायर ना, पण ऑक्सिजनकडे डी ऑर्बिटल आहे का? नाही आहे, त्यामुळे हायर ऑक्सिडेशन स्टेट नाही शो करू शकत. हे VSA मध्ये क्वेश्चन येऊ शकतो, नोट करून ठेवा, लक्षात घ्या. वाय ऑक्सिजन cannot exhibit higher oxidation state? because काय सांगा? because of absence of d orbital. ओके, नेचर ऑफ हायड्राइड. हायड्राइड म्हणजे हायड्रोजन बरोबरचं कंपाऊंड. कोण आहे? वॉटर. ते लिक्विड आहे, बाकीचे सगळे जे आहेत ते गॅसेस आहेत. ओके, म्हणजे हे तुम्हाला ॲनॉमलस बिहेवियर आणि ॲनॉमलस बिहेवियरचे ना रिझन सुद्धा करा, लक्षात घ्या. ओके, म्हणजे कशामुळं रिझन्स त्यांनी दिलेत पुस्तकात. स्मॉल ॲटॉमिक साईज, साहजिक आहे, ग्रुपमध्ये सगळ्यात वर असतो तो स्मॉल असतो, त्याची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी जास्त असते, आणि त्याच्यात इनर डी ऑर्बिटल ॲबसेंट असतं, म्हणून त्याच्या प्रॉपर्टीज इतरांपेक्षा वेगळ्या असतात. मग पहिला क्वेश्चन कुठला करायचा? ॲनॉमलस बिहेवियर, जास्तीत जास्त वेळा रिपीट झालेला आहे. त्याच्यानंतर ना आता दुसरा जो क्वेश्चन आहे तो आहे एक्सप्लेन द ट्रेंड्स इन पिरियॉडिक प्रॉपर्टीज. बरं का, एक्सप्लेन द ट्रेंड्स. आता सांगू का तुम्हाला, बऱ्याच माझं केमिस्ट्रीमध्ये बऱ्यापैकी काय गोंधळ झाला तर माहिती आहे का, ते डिलीटेड पोर्शनच्या वेळेस त्यांनी ना टेबल डिलीट केलेत. बरं का, आता तुम्हाला सांगू का, बघा टेबल त्यांनी डिलीट केले, कुठलं माहिती आहे का? 7.2. ओके, ॲटॉमिक अँड फिजिकल प्रॉपर्टीज. मग कन्सेप्ट ती डिलीटेड नाही आहे, लक्षात घ्या. तो तर 7.4 पॉईंट आहे, लक्षात घ्या, त्यामुळे तो करावा लागेल. बरं, काय क्वेश्चन विचारतात? ट्रेंड्स म्हणजे काय विचारतात मी तुम्हाला सांगू का. ग्रुपमध्ये सगळ्यात वरती कोण आहे? ऑक्सिजन. जसं डाऊन द ग्रुप जाणार, साईज इन्क्रीज होणार ना, बरोबर का नाही? सांगा बघू. म्हणजे हेच तर सांगायचं आहे तुम्हाला. बरं, इन्क्रीज का होते? न्यू शेल ॲड होते. बरं, म्हणजे ॲटॉमिक आयोनिक रेडिया इन्क्रीज होते. आता आयोनायझेशन एन्थाल्पी, लक्षात घ्या, डिक्रीजेस डाऊन द ग्रुप ड्यू टू इन्क्रीज इन साईज, आयोनायझेशन एन्थाल्पी. दुसरी गोष्ट, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिक्रीजेस डाऊन द ग्रुप म्हणूया आपण.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे तुम्हाला म्हणजे प्रॉपर्टीजमध्ये तेच लिहायचं आहे, कुठली प्रॉपर्टी डाऊन द ग्रुप इन्क्रीज होते किंवा डिक्रीज होते. डेन्सिटी इन्क्रीज होते, डेन्सिटी इन्क्रीज होते हे लक्षात घ्या, मोलार मास इन्क्रीज होतं, पण इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी डिक्रीज होते. मग मला सांगा एक्सप्लेन द ट्रेंड्स. मग ग्रुप 16-17 बद्दल विचारू दे, कॉमन क्वेश्चन असणार आहे. तसंच असणार ना, डाऊन द ग्रुप साईज इन्क्रीज होणार आहे ना, अगदी तसंच लक्षात घ्या. बरं आता हे झालं आपलं ओके, क्वेश्चन 1 महत्त्वाचे क्वेश्चन झाले. आता त्याच्यानंतरचे क्वेश्चन कोणते करायचे आता असा प्रश्न पडतोय ना, तर मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला करायचं आहे H2SO4 बाय कॉन्टॅक्ट प्रोसेस. मला खूप अशी विश्वास वाटतोय की हा जो प्रश्न आहे ना, H2SO4 बाय कॉन्टॅक्ट प्रोसेस, हे बोर्डला येण्याचे जास्त चान्सेस आहे. मी तुम्हाला सांगू का, एक गोष्ट लक्षात घ्या की त्याच्यात आपण आता बघा, मी तुमची त्याची तयारीच करून घेतो. कॉन्टॅक्ट प्रोसेसमध्ये H2SO4 तयार करताना फर्स्ट स्टेप तुम्हाला सल्फर डायऑक्साईड प्रिपेअर करायचं आहे. ओके, फर्स्ट स्टेप प्रिपरेशन ऑफ सल्फर डायऑक्साईड. पुन्हा सल्फर डायऑक्साईड आहे ना, त्याचं फर्दर ऑक्सिडेशन झालं व्हॅनाडियम पेंटॉक्साईड, इन प्रेझेन्स ऑफ व्हॅनाडियम पेंटॉक्साईड ते सल्फर ट्रायऑक्साईडमध्ये कन्वर्ट होतं. सल्फर ट्रायऑक्साईड जे आहे ना, ते एकदम हायली कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 मध्ये डिझॉल्व्ह होतं. चला याच्यात H2SO4 ऍड करा, मग H2SO7 तयार होईल, ओलियम लक्षात घ्या, ओलियम. आणि हे जे ओलियम आहे त्याच्यापासून मग फायनली तुम्हाला H2SO4 मिळते. ओके, H2SO4 त्याच्यात मी हायड्रोलिसिस केलं तर, म्हणजे बघा मी तुम्हाला सांगतोय काय ते नीट लक्षात द्या. किती स्टेप आहेत सांगा बघू? 4 स्टेप आहेत लक्षात घ्या. मग फर्स्ट स्टेप कुठले आहे? फॉर्मेशन ऑफ सल्फर डायऑक्साईड. मी तुम्हाला सांगू का, सल्फरचं ऑक्सिडेशन करा, सल्फर डायऑक्साईड तयार होत आहे, पण इथं FeS2 यूज करायचं आहे. FeS2 आता ऐका, FeS2 चं जर मी ऑक्सिडेशन केलं तर मला Fe2O3 प्लस सल्फर डायऑक्साईड मिळते. Fe2O3 प्लस काय सांगा? सल्फर डायऑक्साईड. ओके, मग ही रिॲक्शन आहे ना, बॅलन्स करताना बऱ्याच मुलांचा इश्यू होतोय. मी तुम्हाला सांगू का? लक्षात घ्या, बघा मी काय सांगतो ते मी एक्सप्लेन करतो. चला ठीक आहे, इकडं सल्फर 2 आहेत, मी समजा इकडे Fe2 आहे, चला मी पहिल्यांदा Fe बॅलन्स करतो. सल्फर 4 झाले, मी सल्फर बॅलन्स केले. ओके, आता हे 4 2 जा 8 3 प्लस 11, मग मी चला ह्याला 11/2 न मल्टिप्लाय करतो. पण 11/2 हा फ्रॅक्शन आपण घेत नाही ना, मग मी काय म्हणतो प्रत्येकाला 2 न मल्टिप्लाय करूया, म्हणजे इथं 2 होतं त्याचं 4 होईल, इथं 11 होतील, इथं ट्वाइस होईल आणि इथं 8 होईल. मग ही रिॲक्शन बॅलन्स राहील. मग फर्स्ट रिॲक्शन कुठले सांगतो? SO2चं फॉर्मेशन. ओके, आता SO2चं ऑक्सिडेशन करा ना, SO2 मध्ये O2 ऍड करा, व्हॅनाडियम पेंटॉक्साइड हा काय वापरतात? कॅटॅलिस्ट, हे सी दिलेलं आहे, आणि तयार काय होणार आहे मग सांगा? SO3. मग हे बॅलन्स करा आणि जरा पुस्तक उघडून बघा, पुढच्या रिॲक्शन सोप्या आहेत. बरं, मग H2SO4 बाय कॉन्टॅक्ट प्रोसेस न करण्याचं कारण इथं आहे. ही रिॲक्शन जमत नाही, पुढचं सगळं राहू दे, पण तुम्ही नीट बघा पुस्तकात, पुढच्या रिॲक्शन अतिशय सोपे आहे. SO3 मध्ये H2SO4 नुसतं ऍडिशन प्रोडक्ट आहे ओलियम, आणि त्याच्यापासून पुन्हा तयार काय होतं आहे? H2SO4. म्हणजे तिसरा क्वेश्चन, म्हणजे ऍक्च्युअली तिसरा नाही आहे, अॅनोमलसचे 2 आहेत, ट्रेंड्सचे 2 वेगवेगळे, ग्रुप 16-17 म्हणजे 4 झाले आणि 5 प्रश्न झाले H2SO4 बाय कॉन्टॅक्ट प्रोसेस. आता त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो काय बघा, की ड्रॉ स्ट्रक्चर्स. ओके, ड्रॉ स्ट्रक्चर. आता स्ट्रक्चर्स तुम्हाला ड्रॉ करायचे आहेत, लक्षात घ्या की बघा इथं कुठले कुठले क्वेश्चन्स आलेत आत्तापर्यंत. एक तर इंटर हॅलोजन कंपाऊंड म्हणजे ClF3 ClF5 हे आलेलं आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगू का, ड्रॉ द स्ट्रक्चर आपण बाजूला ठेवू बरं का, म्हणजे त्याच्यात महत्वाचा अगोदर आपण असा पॉइंट घेऊया की इंटर हॅलोजन कंपाऊंड, समजून घ्या, इंटर हॅलोजन कंपाऊंड की ज्याच्यात दोन्हीच्या दोन्ही हॅलोजन असणार आहेत. लक्षात, ClF3 बघा ना, तर Cl हा जो सेंट्रल आहे, F3 त्याला अटॅच असणार आहेत. लक्षात घ्या, IF3 IF7 सारखे मॉलिक्युल पण आहेत. मग तुम्हाला काय करायचं लक्षात घ्या, त्याचे स्ट्रक्चर्स, त्याचे कन्स्ट्रक्शन हे तुम्हाला बघावं लागेल. आता होतं काय बघा, आता ह्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो, स्ट्रक्चर झाले, इंटर हॅलोजन कंपाऊंड झाल्यानंतर तुम्ही ना ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर करा. ऍक्च्युली ग्रुप 15 मध्ये फ्लोरीन पण होतं, लक्षात घ्या, पण आता इथं ते नाहीच आहे.
फ्लोरीन नाही बघा, फॉस्फरस, फ्लोरीन तर ग्रुप 17 मध्ये. मग ऑक्झो ॲसिड ऑफ सल्फर सांगू का तुम्हाला मी, H2SO4, ओलियम, ते सांगू का तुम्हाला, मार्शल्स ॲसिड, ऑइल ऑफ विट्रियॉल, अशी वेगवेगळी नावं होती जुन्या सिलेबसमध्ये, नवीनमध्ये कमी आहे. तरी पण मी आता तुम्हाला सांगतोय काय की ऑक्झो ॲसिड ऑफ सल्फर आणि सह्याद्री ट्युटोरियल्स असं सर्च करा, मी शॉर्टकट्स दिलेत. ओके, तोच व्हिडिओ बघा, पटकन लिंकमध्ये बघा, तुम्हाला त्याचे शॉर्टकट एकदम इझिली समजतील. लक्षात, नाहीतर असं स्ट्रक्चर ते जमत नाही. स्ट्रक्चर काढायचं कसं आहे पण मी एक्सप्लेन केलं. हां, तुम्हाला तिथं ऑक्सिडेशन स्टेट सुद्धा विचारू शकतात. आता इथं बघा ना, मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ पायरोसल्फ्युरिक ॲसिड विचारलंय, मग ते ऑक्झो ॲसिड ऑफ सल्फर आहे. थायोसल्फ्युरिक ॲसिड विचारलंय, सल्फ्युरस ॲसिड विचारलंय, म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट आहे ऑक्झो ॲसिड ऑफ सल्फर, आणि हॅलोजन पण आहे बरं का बाबा. मग हॅलो ॲसिड्स म्हणूया आपण, ऑक्झो ॲसिड नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा केमिकल फॉर्म्युला फॉलो, ठीक आहे, ऑक्झो ॲसिड्स म्हटलं तरी चालतंय, ऑक्झो ॲसिड ऑफ हॅलोजन. मग क्लोरीनचे आहेत, तुम्ही ते बघा. आता होतं काय बघा, ट्रेंड झालं, ॲनोमलस बिहेवियर झालं, लक्षात घ्या. पण ॲनोमलस बिहेवियरचा प्रश्न इथं कसा विचारलाय तुम्हाला सांगतो बघा. राईट एनी 4 पॉईंट ऑफ डिफरन्स बिटवीन फ्लोरीन अँड अदर हॅलोजन्स. फ्लोरीन अँड अदर हॅलोजन म्हणजेच ॲनोमलस बिहेवियर, हे लक्षात घ्या. ओके, आता या टॉपिकमध्ये सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आहे युजेस. जेवढे युजेस दिले तेवढे तुम्ही करा बाळांनो. एका मार्काला प्रश्न असतो. म्हणजे तुम्हाला सांगू का, आता तुमच्या नवीन पुस्तकात खूपच छोटं दिलंय, सगळंच कमी दिलंय. ग्रुप 18 इलेमेंटचे युजेस तर दिलेत का बघूया ना आपण, त्यांनी ग्रुप 16, 17, 18. ग्रुप 17 ओके, ॲलोट्रोप्स, ऑक्झो ॲसिड्स. तुम्हाला सांगू का, दिलेत. मी तर पाठीमागच्या पेजवर आहे युजेस, लक्षात घ्या. मी तुमच्याबरोबर ना आता फोटो शेअर करत नाही आहे बरं का, लक्षात घ्या. पेज नंबर 162 असं मी तुम्हाला सांगतोय. आणि इथलं एक सेंटेन्स मला वाचायचं आहे बरं का, लक्षात घ्या. हुडकतोय मी बरं का, ते जुन्या सिलेबसमधलंच होतं, लक्षात घ्या. ओके, निऑन, हेलियम, मॅग्नेटिक, ओके, लिक्विड, वेल्डिंग, बलून, ओ हो 2 नंबरलाच होतं, मी खाली हुडकत होतो. मिक्सचर ऑफ हेलियम अँड ऑक्सिजन युज्ड फॉर द रेस्पिरेशन, श्वास घेण्यासाठी, बाय सी डायव्हर्स. म्हणजे पाणबुडी असते ना बाळांनो, मग HE आणि O2चं मिक्सचर असतं त्यांना, लक्षात घ्या. ही कितीतरी वेळ आलेले MCQ आहे. म्हणजे या टॉपिकमध्ये मोस्ट IMP ना युजेस सुद्धा आहेत. म्हणजे तुम्हाला युजेस विचारले जातील ॲज अ MCQ म्हणूया आपण. आता स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला मी सांगू का की ॲक्च्युली जुन्या सिलेबसमध्ये ओझोन वगैरे जे होतं ते आता डिलीट केलं, इथं सुद्धा आहे पण डिलीट केलंय. ओझोनचं स्ट्रक्चर त्यांनी डिलीट केलं, नाही तर ते आपण केलं असतं. आता क्वेश्चन नंबर 7 आणि 8 असे आहेत की त्यालाच आपण घाबरतो, ओके, आणि टॉपिक करत नाही. येतं परीक्षेत हे रेच असते वेळा. पण आता काय घाबरतासारखं काय सांगतो की तुम्हाला ग्रुप 16-17 मध्ये जे काय आहे त्याचे प्रिपरेशन केलं पाहिजे, प्रिपरेशनच्या रिॲक्शन्स केल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट त्याच्या प्रॉपर्टीज, त्याच्या रिॲक्शन्स. आणि ह्या रिॲक्शनच एवढ्या किचकट आहेत ना, म्हणून हा टॉपिक बेकार वाटतो, लक्षात घ्या. पण मी तुम्हाला काय सांगतोय, लक्षात घ्या की ते शेवटी करायचं आहे तुम्हाला, प्रिपरेशन वगैरे काय असेल ते म्हणूया आपण. ओके, करायचं आहे किंवा मी तुम्हाला हेल्प सुद्धा करेन, लक्षात घ्या. पण त्याच्या अगोदर ग्रुप 16, 17, 18 चे हे पॉईंट्स क्लिअर करा. आता माझ्याकडं ना मी तुम्हाला सांगतो पी ब्लॉक जो होता जुन्या सिलेबसमध्ये त्याचे क्वेश्चन्स आहेत बरं का बाळांनो. पण आता डिलीटेड पार्ट असल्यावर मी तुम्हाला करा असं रेफर करत नाही. मी व्हिडिओ ठेवले, डिलीट केले नाहीत, कारण जुन्या अजून रिपीटर मुलांना त्याची गरज आहे. कारण ह्यावर्षी बोर्डच्या एक्झाम रेग्युलर मुलांच्या वेगळ्या आहेत, रिपीटरांच्या वेगळ्या आहेत. बरं, आता IMP क्वेश्चन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. तुमची जबाबदारी हे क्वेश्चन करणं, आज करण्याचा प्रयत्न करा. ओके, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.